नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे। आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे छावा। कवी शुभम नरवडे। नमस्कार मित्रांनो, छावा आहे की नाही नावातच दरारा। होय, छत्रपती संभाजी महाराज यांचं कार्यकर्तृत्व जीवनपट उलगडण्यासाठी बस नाम ही काफी है। मित्रांनो, आज 14 मे याच आपल्या लाडक्या राजाची जयंती। सर्वप्रथम शूरवीर, धर्मवीर, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या आपणा सर्वांस उमलत्या कळ्या या कुटुंबाकडून मनपूर्वक शुभेच्छा। याच निमित्ताने एक प्रश्न विचारावासा वाटतो की या महापुरुषांचा, महामानवांचा, थोर पुरुषांचा ज्यांनी रयतेच्या सुखासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, या सर्वांचा खरंच आपण सन्मान करतो का? सन्मान म्हणजे फक्त जयंती आणि पुण्यतिथ्यांना त्यांना आठवणं, त्यांची गाणी म्हणणं म्हणजे खरा सन्मान का हो? नाही, तर खऱ्या अर्थाने या सर्वांनी जपलेला, वाढवलेला ऐतिहासिक वारसा, वास्तू, वस्तू, विचार, संस्कार, संस्कृती, परंपरा यांचे जतन म्हणजे खऱ्या अर्थाने यांचा सन्मान। हा आपण करतो का? नाही करत। मग याच शुभदिनी आजपासून, किंतु आत्तापासून असा निश्चय करूयात की खऱ्या अर्थाने या सर्वांचा आपण सन्मान आणि आदर करू। मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट सांगायचं म्हटलं तर हजारो पानांची पुस्तकं सुद्धा कमी पडतात। हा जीवनपट एका कवितेच्या माध्यमातून सांगण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आहे। कविता छावा। किल्ले पुरंदर फुटला पाजर, जन्मला रयतेचा वाली। सईच्या पोटात शंभूच्या रूपात, आधार आभाळाखाली। रामाच्या गोष्टींनी पात्याचा आवाज, ऐकत घडला छावा। पुत्राचे शौर्यनी अफाट सामर्थ्य, धन्य हा पिता शिवा। शौर्याने छाव्याच्या शत्रूच्या मनात दरारा पसरला। विचार सुखी रयतेचा अंगात सळसळला। विचार सुखी रयतेचा अंगात सळसळला। शुद्ध हे चारित्र्य, अफाट कर्तृत्व, कारभार घेतला हाती। स्त्रियांचा आदर, ज्ञानाचा सागर, कपाळी लावली माती। शुद्ध हे चारित्र्य, अफाट कर्तृत्व, कारभार घेतला हाती। स्त्रियांचा आदर, ज्ञानाचा सागर, कपाळी लावली माती। शत्रूच्या मनावर, मातीच्या कणावर, राज्य स्थापिले वाघाने। रे मैदान गाजवले, दुश्मन रडवले, वीर संभाजी राजाने। दरीनी खोऱ्यात, पर्वत रांगात, सूर्य हा तळपला। विचार सुखी रयतेचा अंगात सळसळला। विचार सुखी रयतेचा अंगात सळसळला। शिरखे पाठीत खुपसून खंजीर, शत्रूस सामील झाला। सोबत राहून गद्दारी करून, छाव्याला कैद केला। शिरखे पाठीत खुपसून खंजीर, शत्रूस सामील झाला। सोबत राहून गद्दारी करून, छाव्याला कैद केला। नजर काढली, कातडी सोलली, तरीही नाही हा झोकला।
शूर या योद्ध्याला लाडक्या राजाला अखेर महाराष्ट्र मुकला. डोंगर कोसळला मातीत मिसळला महाराष्ट्र हळहळला. डोंगर कोसळला मातीत मिसळला महाराष्ट्र हळहळला. अखेर रयत पोरकी सोडून सूर्य हा कायमचा मावळला. व्हिडिओ आवडल्यास उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.